लक्ष द्या. यानंतर एक कहाणी सांगेल त्या दिवशीसाठी. टाइप नंबर 5 काय आहे? रिड्युसिबल मेथड. आवाज पाहिजे तुमचा. टाइप नंबर 5 रिड्युसिबल मेथड. आवाज थोडा कमी. त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 1. ठीक आहे. 2/x प्लस minus 3/y is equal to 15. 8/x एक्सरसाइज मधला क्वेश्चन घेत आहे. प्लस 5/y is equal to 77. सुरुवात कशी करायची आहे? द गिवन इक्वेशन आर 2/x minus 3/y is equal to 15. याला इक्वेशन नंबर 1. 8/x plus 5/y is equal to 77. इक्वेशन नंबर 2. रिड्युसिबल मेथड म्हटलेलं आहे. रिड्यूस म्हणजे कमी करणे. आता ह्या इक्वेशनला आपल्याला कमी करायचं म्हणजे लहान करायचं आहे. इथे काय आहे? दोन्ही ठिकाणी सेम काय दिसत आहे? इथे 1/x 1/x. ह्या साइडला 1/y 1/y. तिथे पुट 1/x is equal to कोणताही व्हेरिएबल घेऊ शकता. परंतु जो व्हेरिएबल घेताय तो पेअर मध्ये राहिला पाहिजे. म्हणजे प्रोनाउन्सच्या वेळेस बरोबर दिसलं पाहिजे. कोणी एक तिथे घेताय a आणि मग दुसरा व्हेरिएबल घेताय m. असं नाही. mn घ्या, ab घ्या, pq घ्या, या प्रकारे कोणतेही व्हेरिएबल घ्या. इथे घेते m आणि ते 1/y बदली काय घ्यायचं? इथे इक्वेशन काय बनणार? मॉडिफाइड काय होईल? 2m minus 3m is equal to 15. इक्वेशन नंबर 3. आणि याचं काय बनणार? 8m plus 5m is equal to 77. इक्वेशन नंबर 4. आता आपण याला कोणत्या इक्वेशन न करू तर इझी जाईल. नाही, ग्रामर रूल मध्ये बघा इथे 77 आहे. नंबर खूप मोठा होईल. एलिमिनेशन मेथड. जसं इथे 2m आहे इथे 8m आहे. याला किती मल्टिप्लाय करायचा? मग डायरेक्ट 4 मल्टिप्लाय इक्वेशन 3 बाय 4. त्याला मल्टिप्लाय करा. 8m minus 12m is equal to 15 into 4 16. इक्वेशन नंबर 5. आता इक्वेशन नंबर 4 आणि इक्वेशन नंबर 5 कडे लक्ष द्या. इथे 8m आहे, इथे पण 8m आहे. आला कोएफिशिएंट सेम झाले इथे m चा, परंतु इथे पण प्लस आहे आणि इथे ही प्लस आहे. तर काय करायचं? सबट्रॅक्शन. सबट्रॅक्ट इक्वेशन 4 and 5. 8m plus 5m is equal to 77. 8m minus 12m is equal to 60. सबट्रॅक्ट करताना इथे नंबर काय जे साइन राहते ते काय करायचं? इथे आपल्याला चेंज. इथे मायनस आहे तर प्लस. इथे मायनस 77 minus 60 70. त्याचा प्लस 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 5m plus 12m 17m. आणि याचा अर्थ किती येणार? 0. 17n is equal to 17. ते n is equal to 1. n ची व्हॅल्यू मिळाली 1. ही n ची व्हॅल्यू कोणत्या एका इक्वेशन मध्ये पुट करायची? कोणती इक्वेशन आहे? इझी 3 4 या 5. 3 पुट n is equal to 1 in equation number 3. इक्वेशन 3 काय आहे? 2m minus 3n is equal to 15. समजलं एवढं? त्यानंतर n ची व्हॅल्यू काय आहे? 1. 2m minus 3 1. या प्रकार बरोबर आहे. ब्रॅकेट मध्ये कधी नाहीतर हा काय होऊन जाईल? 31 is equal to 15. 2m minus 3 into 1 3 is equal to 15. 2m is equal to मायनस आहे इथे त्या साइडला जाईल 15 plus 3. तर 2m is equal to किती झाला? 18. तर m is equal to 18/2 म्हणजे 9. तर m ची व्हॅल्यू किती आली? 9. आपल्याला व्हॅल्यू कशाची पाहिजे? x आणि y ची. खूप जर इथे इथपर्यंत आन्सर आणते ना, आन्सर सोडून देते. बस इथपर्यंत आलं 4 मध्ये तुम्हाला मिळणार 2.5. एवढे मिळणार. कारण इथे आपल्याला आन्सर कशाचं काढायचं आहे? x आणि y चं. व्हेरिएबल कोणते आहे तिथे? x आणि y. म्हणून इथे रिपुटिंग किंवा रिसबस्टिट्यूट म्हणतात. रिपुटिंग
m is equal to 1 upon x and y is equal to 1 upon y is equal to n. तर इथे 1 upon x is equal to m ची व्हॅल्यू किती आहे 9. 1 upon y is equal to n ची व्हॅल्यू किती काढली आपण इथे 1. तर इथे रेसिप्रोकल करायचं असं. तर इथे x is equal to काय येणार 1 upon 9 आणि इथे y is equal to किती येणार 1. बस एवढंच जर तुम्ही आन्सर काढलं तर इथे तुमचं मार्क वाढणार. ठीक आहे. मग इथे आन्सर कसं लिहिणार द सोल्युशन ऑफ लिनियर इक्वेशन इज 1 x is equal to 1 upon 9 and y is equal to 1. समजलं पूर्णपणे पूर्ण समजलं. यानंतर आखरी टाइप हा फर्स्ट टाइप होता. त्या समजलंच. क्वेश्चन नंबर 2 म्हणजे एवढं चौकली. थर्ड ठीक आहे. क्वेश्चन नंबर 3 27 upon x minus 2 is equal to plus 31 upon is equal to 85. जमून बोला ना. काही नाही सांगणार आखरीला. 31 is equal to x minus 2 plus 27 upon 3 is equal to 89. तो चौकन करें. इकडे लक्ष द्या. इकडे लक्ष द्या. आपली टाइप आहे. क्वेश्चन नंबर टाइप 5 मध्ये रिड्युसिबल मेथड मध्ये टाइप नंबर 2 27 upon x minus 2 plus 31 upon y plus 3 is equal to 85 and 31 upon x minus 2 plus 27 upon y plus 3 is equal to 89. यात सर्वात आधी काय लिहायचं द गिवन इक्वेशन आहे. The given equation are 27 upon x minus 2 plus 31 upon y plus 3 is equal to 85. Equation number 1. 31 upon x minus 2 plus 27 upon y plus 3 is equal to 89. Equation number 2. हे समजलं. इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 लिहिलं. आता इथे दोन्ही ठिकाणी काय सेम दिसत आहे 1 upon x minus 2 इथेही आहे आणि इथे काय आहे 1 upon y plus 3. तर याचा वरती काय पुट करायचं पुट 1 upon x minus 2. जो व्हेरिएबल तुम्ही तुमच्या कॉपी मध्ये यूज करत आहे तोच व्हेरिएबल तुम्ही पेपरामध्ये सुद्धा यूज करायचं. जर इथे m करत आहे आणि तिथे उष्टाकी दाखवत आहे आणि तिथे a लिहिलं तर तुमचा आन्सर चूक होऊ शकते. ज्याचं तुम्हाला प्रॅक्टिस आहे तोच व्हेरिएबल इथे यूज करा. इथे मला प्रॅक्टिस आहे m आणि n चं म्हणून तोच व्हेरिएबल घेते मी. y plus 3 is equal to n. इथे इक्वेशन काय बनणार 27m plus 31n is equal to 85. इक्वेशन नंबर 3. आणि इथे काय बनणार 31m plus 27n is equal to 89. ही कोणत्या मेथडनी केलं आपण आन्सर याचा एलिमिनेशन मेथडनी. टाइप नंबर 3. टाइप नंबर काय होता तो 3. इंटरचेंज. इथे बघा m चा काय कोएफिशिएंट 27 तिथे n चा आहे. इथे n चा कोएफिशिएंट किती आहे 31. इथे किती कशाचा आहे m चा आहे. तर याला तुम्ही कोणत्या मेथडनी सॉल्व्ह करू शकता टाइप नंबर 3 एलिमिनेशन मेथड. सर्वात आधी एकदा काय करायचं ऍड आणि एकदा काय करायचं सबट्रॅक्ट. ऍड इक्वेशन 3 and 4 करा. ऍड 27m plus 31n is equal to 85 plus 31m plus 27n is equal to 89. या दोघांचा प्लस केलं तर किती येणार 174 is equal to या दोघांचा प्लस केलं तर किती येणार 58n plus 58m. कितीने डिवाइड करायचं पुढच्याला डिवाइड बाय 58. 58 ने डिवाइड केले ते किती येणार m plus n is equal to 3. याला डिवाइड केलं बरोबर मल्टिप्लाय केला 53 * 3 तर बरोबर 174 येणार. कसं केलं बघा 5 * 3 150 8 * 3 24 आला 174. याला इक्वेशन नंबर किती द्यायचा 5.
आता यानंतर यालाच काय करायचं एकदा सबट्रॅक्ट इक्वेशन 3 and 4 and so 27m plus 31n is equal to 85 minus 31m plus 27m is equal to 89. माइनस करायचंय तिथे साइन चेंज 85 minus 89 minus 4 is equal to 31n minus 27n 4n फक्त प्लस 4n. आता इथे 27m minus 31m minus 4n. आता इथे माइनस आहे पहिला सर्वात आधी आपल्याला पहिलं काय पाहिजे होतं प्लस. तर तिथे प्लस आहे तिथे माइनस आणि तिथे माइनस आहे तिथे प्लस. इथे इक्वेशन काय बनणार 4m minus 4n is equal to 4. आता इथे 4 आहे इथे 4 आहे इथे 4 आहे डिवाइडेड बाय 4 म्हणजे डिवाइडेड बाय 4 केलं इथे काय ना m minus n is equal to 1. इक्वेशन नंबर 6. इक्वेशन नंबर किती झाले इथे 6. m plus n m minus n मिळालेले. जसे याच्या आधी आपल्याला तिथे काय मिळालं x plus y is equal to काय मिळालं होतं आणि x minus y is equal to काय मिळालं. आता याला काय करायचं एकदा add इक्वेशन 5 and 6. हा क्वेश्चन किती मार्काला विचारला जातो 5 मार्काला. परंतु यावेळेस 5 मार्काचे क्वेश्चन्स नाही आहे वाटते. तर विचारेल तर किती मार्काला विचारेल 4. त्याच्यावरती विचारू शकतच नाही कारण तुमच्या पेपरमध्ये तो क्वेश्चनच नाही राहणार 5 मार्काचा. हां इथे करायचं काय करायचं ऍड m plus n is equal to 3 plus m minus n is equal to 1. 3 minus 1 sorry 3 plus 1 4. हा कट झाला इथे 0 plus m plus n 2m is equal to काय झाला 4. तर m is equal to 2. हा आता इथे पुट m is equal to 2 इन इक्वेशन कोणत्या इक्वेशन मध्ये पुट करायचा हे इक्वेशन 5 मध्ये कर. इक्वेशन 5 काय आहे m plus n is equal to 3. m ची व्हॅल्यू किती आहे 2 plus n is equal to 3. तर n is equal to किती आलं 1. n ची व्हॅल्यू किती मिळालेली आहे आपल्याला इथे 1. आता इथे आपल्याला व्हेरिएबल काय दिलेला आहे क्वेश्चन मध्ये x आणि y. इथे आपल्याला मिळाले m आणि n. आपण इथे m आणि n ला काय म्हटलं होतं 1/x/2 is equal to m आणि n म्हणजे काय 1/y+3 is equal to n. तर इथे रिपुटिंग इथे काय आहे 1/x-2 is equal to m. अजून काय होतं 1/y+3 is equal to n. ठीक आहे. तर इथे m ची व्हॅल्यू किती आली आहे 2. तर 1/x-2 is equal to 2. आणि इथे किती आली आहे n ची व्हॅल्यू 1/y+3 is equal to n ची व्हॅल्यू किती आलेली आहे 1. ते याला सर्वांनी सॉल्व करते. असं काय करणार आता आपण इथे रेसिप्रोकल करू. तर इथे x - 2 इज इक्वल टू काय होणार 1/2. x - 2 इज इक्वल टू 1/2. इथे काय नाही केलेलं आहे फक्त मी रेसिप्रोकल केले असं. त्याचा सर्वात आधी आन्सर काढून देते. तर x इज इक्वल टू 1/2 हा -2 त्या साइडला जाईल +2. x इज इक्वल टू 1/2 +2 इथे होणार क्रॉस मल्टिप्लाय करा 1 * 1 1 प्लस 4 2 * 2 4/2. x ची व्हॅल्यू किती आला 5/2. ही x ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला. तर याच प्रकारे कशाची व्हॅल्यू काढायची आपल्याला y ची. त्याचा पण रेसिप्रोकल करू आपण इथे. तर y + 3 इज इक्वल टू काय येणार फक्त इथे याचा रेसिप्रोकल काय येणार 1च. तर y इज इक्वल टू हा -3 त्या साइडला जाईल -3. तर y ची व्हॅल्यू किती आली ते -2. जर x ची 1 व्हॅल्यू मिळाली आहे आणि y ची 1 व्हॅल्यू मिळाली. आखरीला आन्सर काय लिहायचा आहे द सोल्युशन ऑफ लिनियर इक्वेशन इज x इज इक्वल टू 5/2 and y इज इक्वल टू -2. समजलं. दोन पेज मध्ये किती मार्काचा राहणार फक्त 4 मार्काला. तर म्हणून कधी पेपर जेव्हा तुम्ही सोडवत आहे सर्वात आधी इझी क्वेश्चन्स कोणते आहेत त्याला टिक करायचं. पेपर सॉल्व करताना इझी क्वेश्चन कोणकोणते निघते त्याला सॉल्व करायचे. मग कोणता क्वेश्चन आपल्याला जसं राहते 5 मधून 3 सॉल्व करा. जर बघायचं ते 5 मधून फक्त 2च सॉल्व झालेले आहेत मग कोणताही एक क्वेश्चन आधी माइंड मध्ये सॉल्व करायचं. म्हणजे आपल्याला असं इथे सॉल्व करायचं आहे फक्त माइंड मध्ये आधी सॉल्व करून बघा.
मग आन्सर आपल्याला वाटत आहे बरोबर येऊ शकते म्हणून त्याला सॉल्व्ह करा. आधी कोणताही हार्ड क्वेश्चन एकदम सॉल्व्ह करायचं नाही. जसं पहिला क्वेश्चन राहिले त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 2 मध्ये 1 मार्काचे क्वेश्चन्स येतात. क्वेश्चन नंबर 3 मध्ये एक 2 मार्काचे क्वेश्चन राहते. कंप्लीट द फॉलोइंग चार्ट येते. क्वेश्चन बी राहते त्याच्यामध्ये 4 सॉल्व्ह करणं पडते. नंतर क्वेश्चन नंबर 3 मध्ये 3 मार्काचा कंप्लीट द चार्ट येते आणि त्याच्यामध्ये 2 क्वेश्चन राहते 3 मधून सॉल्व्ह करायला. आणि आखरीला मग एकच क्वेश्चन सॉल्व्ह करणं पडते 4 मार्काचा. नाही 2 क्वेश्चन सॉल्व्ह करणं पडते 4 मार्काचे. 3 दिले राहते त्यामधून 4 मार्काचे 2 सॉल्व्ह करणं पडते. म्हणून कधीही सर्वात आधी पेपर कधीही तुम्ही सॉल्व्ह करत आहे तर इझी क्वेश्चन्स कोणते आहे त्याला टिक करायचं आणि ते सॉल्व्ह करायचं. जर इथून एक मुलगी आहे खूप जास्त हुशार आहे. ठीक आहे. तिला पहिलाच क्वेश्चन असं मिळालं का तिला तो येतच नाही. पहिलाच क्वेश्चन असं मिळाला. पूर्ण अभ्यास करून गेलेली आहे. रात्रभर जागलेली आहे. सर्व काही केलेलं आहे. अगरबत्ती अंगारा सर्व काही लावलं. शंकरजीच्या डोक्यावरती पाणी वगैरे दूध सर्व काही चढवलं. पेपराला गेली. पुण्यामध्ये पेपराला गेली. तिथे बसला. पहिलाच क्वेश्चन ती पूर्ण पेपर इझी आहे. पूर्ण पेपर इझी आहे. परंतु माइंड मध्ये हा सेट करून गेले जो क्वेश्चन सर्वात मोठा राहणार 4 मार्काचा त्याला मी आधी करीन. जो 4 मार्क कारण आधी आपल्याला टाइम आपल्याकडे वाचत नाही. 1 मार्काचे क्वेश्चन सुटले तर चालते. एकदम 4 मार्काचं सुटलं पाहिजे नाही. म्हणून आधी 4 मार्काचा आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू. तिथे गेलं 4 मार्काचा क्वेश्चन सॉल्व्ह करायला बसलं. अर्ध्या रस्त्यापर्यंत आला ना गाडी अटकली. परंतु जे अर्धा सॉल्व्ह केला आखरीला मग आन्सर नाही आलं त्याच्याच मध्ये अर्धा तास तिथे चालला जाईल. मॅथ्स असा सब्जेक्ट आहे. असं हा क्वेश्चन राहते. जर याचा आन्सर येत नाही आपण त्याला करून बघतो म्हणजे करून बघते आणि त्याच्या मागे मग किती टाइम गेला ते तुम्हाला माहिती पडत नाही. पेपर तुम्हाला 3 तासच राहतो. पूर्ण दिवसभर देत नाही कोणी. ठीक आहे. म्हणून आधी सर्वात आधी इझी वाले क्वेश्चन सॉल्व्ह करा. आणि आता मग तिचा जो क्वेश्चन पूर्णपणे खराब झाला तो पहिला क्वेश्चनच तर आखरीचे जे हा इझी क्वेश्चन आहे ना ते पण क्वेश्चन तिला करायची इच्छा होणार नाही. कारण आखरीला पहिलाच क्वेश्चन आपलं चुकलेला आहे तर आखरीचे जे नंतरचे क्वेश्चन्स राहतात ते करायची इच्छा होते काय नाही. जसं बघा क्लासमध्ये मी येण्याच्या आधी एक मुलगा एक विचार करून आलेला आहे घरून. सरांना हा मी एक प्रॉब्लेम विचारेन. सरांना हा एक प्रॉब्लेम मला कधी समजला नाही. हा प्रॉब्लेम मी विचारेन. तो सरांना मस्ती करताना दिसला. सर आले त्याला वाजवलं 2-3 कानाखाली. तर मग तो प्रॉब्लेम खरंच त्या सरांना विचारेल काय नाही कारण त्याचा मूड खराब झाला. आता विचारेल तर अजून तर नाही मारणार. आता तीच भीती तिच्या मनामध्ये पण झाली. हा क्वेश्चन आता खराब झाला. आता हा क्वेश्चन करेल तर अजून इथे काही चुकणार तर नाही. तिचा कॉन्फिडन्स जो झाला तो पूर्णपणे तुटून गेलेला. म्हणून सर्वात आधी जे इझी क्वेश्चन पेपरामध्ये राहतात त्याला टिक करा. 1 मार्काचा राहणार इझी आहे तर तोच करा. आणि पेपर प्रेझेंटेशन जर तुमचा आधी पूर्ण खराब दिसेल तर आखरीचा पेपर तुमचं कितीही चांगलं राहावं मग ते बरोबर चेक होत नाही. मग आधीला जे इझी वाटतंय जे क्वेश्चन तुम्हाला पूर्णपणे 100% बरोबर आहे पूर्ण 100% जर येत आहे ते क्वेश्चन जर आधीला तुम्ही बघणार आणि तुमचा प्रेझेंटेशन चांगला राहणार तर कुठे मधामध्ये असं सुटलेलं पण आहे. जर तिथे y+3 आहे तुम्ही खालचं इथे लिहिलं y+4 हा तुमचा त्यांचा नजर जे पेपर चेक करतात त्यांच्या नजर मधून हा चालला जाईल. तिथे डायरेक्ट राईट केलं मग तिथे जे आपण हायलाइट केलेलं आहे जसं हायलाइट केलं मी x ची व्हॅल्यू हायलाइट करायची y ची व्हॅल्यू हायलाइट करायची n ची व्हॅल्यू हायलाइट करायची पूर्ण व्हॅल्यू हायलाइट केल्यानंतर फक्त ते काय बघते तीच व्हॅल्यू बघणार. बाकी तुमच्या मनामध्ये तुम्ही काय लिहिले आहे कोणता गाणा लिहिलेला आहे ते बघणार नाही. ठीक आहे. म्हणून प्रेझेंटेशन सर्वात इम्पॉर्टंट आहे आणि पेपर पूर्णपणे वाचायचं आहे. पेपर पूर्ण वाचणार तेव्हा तुम्हाला समजू येईल. आणि जर पेपरामध्ये तुम्ही काही पोर्शन सोडलेला आहे वाचायचं तर माझ्यासारखी किस्सा होईल. जसं मी तुम्हाला जी किस्सा सांगितलेली आहे मला मॅथ्स मध्ये आउट ऑफ मिळू शकत होते का बरं नाही मिळाले ती किस्सा मी तुम्हाला सांगितली. √3 ची व्हॅल्यू होती जे मला दिसलीच नाही ती व्हॅल्यू मला पुट करायचं होती आणि आन्सर काढायचं होतं. एवढा पूर्ण पेपर सॉल्व्ह केला ते नाही करू शकत होतो काय परंतु दिसलेच नाही तर कुठून करणार. तर म्हणून म्हणताय हर एक पेपरचा आखरीचा हा कोना हर एक पर्यंत वाचायचं. एवढंच एक पोर्शन सोडायचं नाही. ठीक आहे. इथे पूर्णपणे आपला लेसन नंबर 1 जो होता लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल तो पूर्णपणे संपलेला आहे. फक्त आता वाचते 2 वर्डिंग प्रॉब्लेम ते आपण उद्या परवा बघू. उद्या आहे सॅटर्डे डाऊट क्लास पण घेणार उद्या म्हणजे तुम्हाला घरून आज पूर्णपणे प्रॅक्टिस करून या कुठे कसं काय सॉल्व्ह करायचं. जर अशी प्रॉब्लेम आली सर तर इथे काय सॉल्व्ह करायचं कोणतं ट्रिक लावायची तर ते तुम्ही मला उद्या विचारू शकता. आणि जे 2 क्वेश्चन वाचले ते पण आपण उद्या. ठीक आहे.